नमस्कार. स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. मागच्या दिवाळीत मी भाजणीची खमंग चकली कशी करायची ते शेअर केले होते. यावेळी करायला सोपी आणि चवीला कुरकुरीत अशी पारंपरिक ज्वारीची चकली शेअर करणार आहे. भाजणी करायची आवश्यकता नसल्यामुळे झटपट आणि अगदी कधीही करू शकता. यासाठी कप मेजरमेंटनुसार 1 कप ज्वारीचे पीठ घेतले आहे. पीठ हलके असते त्यामुळे दाबून मोजावे. हे पीठ प्रथम वाफवून घेणार आहोत. कुकरच्या भांड्यात पीठ काढून घेतले आहे. काही जण कापडामध्ये पिठाची पुरचुंडी बांधून देखील ठेवतात. कुकरमध्ये भांडं ठेवून वर झाकण ठेवावं म्हणजे शिट्टीचं पाणी पिठात पडणार नाही. कुकरच्या 3 शिट्ट्या घेऊन हे पीठ वाफवून घ्यावे म्हणजे ते हलके होते. चकलीमध्ये घालण्यासाठी 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून धणे, 1 टीस्पून ओवा मिक्सरवर वाटून शक्य तितकी बारीक पूड करून घ्यावी. कुकर थंड झाल्यावर झाकण उघडावे. वाफवल्यामुळे पीठ घट्ट झालेले असते त्यामुळे यात गाठीही झालेल्या असतात. गाठी फोडून चाळणीने पीठ चाळून घ्यावे. चाळणीत राहिलेला कोंडा काढून टाकावा. पिठाएवढेच साधारण 1 कप पाणी उकळायला ठेवले आहे. चाळून घेतलेल्या पिठामध्ये मगाशीची धणे, जिरे, ओव्याची पूड घालावी. या मसाल्यांमुळे चकलीला छान चव येते. आवडीनुसार 1 चमचा लाल तिखट घालावे. चवीपुरते मीठ, पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घालावी. सर्व मिक्स करून घ्यावे. थोडं थोडं उकळतं पाणी यामध्ये घालून मिक्स करावे. सगळंच पाणी लागेल असं नाही. पीठ उकडून घेतलेले असल्यामुळे या चकलीला मोहन घालायची आवश्यकता नसते. चमच्याने पीठ मिक्स करून घ्यावे. साधारण पीठ घट्ट मळता येईल इतपत पाणी घालावे. यामध्ये 1 मोठा चमचा किंवा 1 टेबलस्पून तीळ घालावेत. थोडंसं कोमट झालं की पीठ मळून घ्यावे. भाकरीसाठी मळतो तसं रगडून पीठ मळून घ्यावं. हे पीठ थोडंसं घट्टच मळायचं आहे. पीठ जर सैलसर झाले तर चकल्या मऊ होऊ शकतात आणि आतून कच्च्या राहतात. त्यामुळे शक्य तितके घट्ट मळून घ्यावे. सोऱ्यामध्ये भरताना गरज पडली तर पाण्याचा हात लावून गोळा पुन्हा मळून घ्यावा. पीठ खूप घट्ट झालं तरी चकलीचे तुकडे पडू शकतात आणि सैलसर झालं तर चकलीचे काटे व्यवस्थित येत नाहीत. अंदाजे सोऱ्यात बसेल इतका गोळा मळून तयार करावा. सोऱ्याला चकलीची चकती बसवून घेतली आहे. पीठ सोऱ्यामध्ये दाबून बसवावे. प्लेटला तेल लावून घ्यावे. यावर चकल्या सोडाव्यात. शेवटचा भाग थोडासा प्रेस करून चकलीला जोडून टाकावा. या चकलीला भाजणीची आवश्यकता नसल्यामुळे आधेमध्ये कधीही करू शकता. गौरी गणपतीसाठी किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी गडबडीच्या वेळी करायला या सोप्या पडतात. पीठ व्यवस्थित मळलेले असले की चकलीचे तुकडेही पडत नाहीत आणि काटेही छान येतात. 5-6 चकल्या करून झाल्या की तळायला घ्याव्यात. तेल पूर्णपणे तापलेले असावे. पिठाचा छोटा गोळा सोडून चेक करावे. गोळा लगेच वर आला म्हणजे व्यवस्थित तापली आहे. आता गॅस बारीक करून चकल्या सोडाव्यात. चकल्या सोडल्या की गॅस मध्यम आचेवर करून तळून घ्याव्यात म्हणजे रंग छान येतो. बुडबुडे थोडे कमी झाले की चकल्या पलटाव्यात आणि गॅस थोडासा बारीक करून मग तळून घ्याव्यात. ज्वारीचे पीठ असल्यामुळे भाजणीच्या चकलीपेक्षा रंग थोडासा काळपट येतो. पण मोहन अजिबात घातलेले नाही त्यामुळे चकल्या कमी तेल ओढतात आणि तेलकट होत नाहीत. भाजणीच्या चकल्या या खुसखुशीत लागतात तर ज्वारीच्या चकल्या कुडकुडीत होतात. दाखवलेल्या प्रमाणात 15 ते 16 चकल्या होतात. त्यामुळे या चकल्या हवेने लवकर मऊ पडत नाहीत. चकली छान कुडकुडीत आणि आतून अशी पोकळ झाली आहे. तुम्ही जर अजूनही मराठी किचनला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी मराठी किचनला जरूर सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे या चकल्या तुम्हाला कशा वाटल्या ते खाली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.